हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आपल्याला या व्हिडिओमध्ये पॉप स्टिचचं फ्लॉवर कसं विणायचं ते पाहायचं आहे. हे पहा, खूप छान दिसतंय हे फ्लॉवर. तुम्ही याला गुलाबी म्हणू शकतात. याच्या पाकळ्या पहा, अर्ध चंद्र आकार जसा असतो सेम त्याच पद्धतीने हे पॉप स्टिच इथे आपण बनवणार आहोत. आपण पॉप स्टिचचे एक फ्लॉवर पाहिलं होतं, ते फक्त पॉप जे आहेत ते सरळ सरळ दिसतात, पण या फ्लॉवरमध्ये आपण आता हे चंद्र आकारमध्ये कसे विणायचे ते पाहायचं आहे. आपल्याला पहा, चंद्र अर्धा असा चंद्राची कोर जशी असते सेम त्याच पद्धतीने याच्या पाकळ्या म्हणू आपण, या अशा दिसतात. आपण हे फ्लॉवर कसं विणायचं ते अगदी सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम इथे आपल्याला मॅजिक हुक बनवून घ्यायचं आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्हाला विणकाममध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा, म्हणजेच व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. इथे आपण मॅजिक सर्कल बनवून घेतल्यानंतर आपण 3 चेन, हा होईल आपला पहिला डबल क्रोशा, आणि नंतर आपण आणखी 3 चेन बनवून घेणार आहोत जो आपल्याला गॅप ठेवायचा आहे. त्यानंतर सुईवरती वेढा घ्यायचा आणि एक डबल क्रोशा बनवून घ्यायचा, हे पहिल्या पाकळीसाठी. त्यानंतर आपण 3 चेन बनवणार आहोत. पुन्हा सुईवरती धागा घ्यायचा आहे आपल्याला आणि डबल क्रोशा विणून घ्यायचा आहे. हे फ्लॉवर जे आहे ते आपण 7 पाकळ्यांचं बनवलेलं आहे, 7 पॉपचं बनवलेलं आहे, पण इथे आपण 8 पाकळ्यांचं फ्लॉवर बनवून पाहूयात. तुम्ही हे फ्लॉवर 5, 4 म्हणलं तर 6, 7, 8, 9 अशा कितीही पाकळ्यांमध्ये तुम्ही हे फ्लॉवर विणू शकता. हे पहा, हे अशा छोटे छोटे सर्कल तयार होतात. 3 चेन बनवायचे आणि नंतर हे पहा 2 आणि 3. त्यानंतर सुईवरती धागा घ्यायचा आणि त्यानंतर असं हे एक डबल क्रोशा विणून घ्यायचा. आपल्याला टोटल 8 गॅप विणून तयार करून घ्यायचे आहेत. हे असं एक आपलं फ्लॉवर तयार होतो. शेवटी 3 चेन बनवायचे आणि आपण जो पहिला डबल क्रोशा विणलेला होता त्याच्या 3ऱ्या चेनवरती हे असं अटॅच करायचं, जोडून घ्यायचं. हे पहा, हे असं फ्लॉवर टाईप आपलं तयार होईल. हे फ्लॉवर आणि याच्यावरती आपल्याला पॉप स्टिच बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हे फ्लॉवर पॉपकॉर्न स्टिच मध्येही बनवू शकतात. आणि हे 8 हे असे 8 गॅप आपले तयार होणार आहेत. याच्यावरती आपल्या 8 पाकळ्या तयार होणार आहेत. या पाकळ्या ज्या आहेत त्या आपला जो डबल क्रोशा आहे त्याच्यावरतीच होणार आहेत, विणणार आहोत आपण. त्याच्यावरती आपण गॅप मध्ये विणणार नव्हतं, तर आपण हे जे डबल क्रोशा आहेत त्याच्यावरतीच विणून घेणार आहोत. हे पहा, या डबल क्रोशावरती आपल्याला विणायचं आहे. आपल्याला गॅप मध्ये विणायचं नाहीये. सुई टाकली, हे असं धागे ओढून घेतले. पहिल्या राऊंड साठी आपल्याला एकच पफ विणायचा आहे. आपण दुसऱ्या राऊंड मध्ये एका डबल क्रोशावरती 2 पफ विणून घेणार आहोत. टोटल 6 वेळेस मी धागा असा पफ बनवून घेणार आहे आणि त्यानंतर पफ अटॅच करायचा आणि नंतर एक चेन बनवायची आणि त्यानंतर दुसऱ्या डबल क्रोशावरती आपण असा आणखी एक पफ बनवून घेणार आहोत. एक चेन, असे टोटल 8 पफ विणून घ्यायचे. या डबल क्रोशावर विणल्याने काय होतं तर या फ्लॉवरचा आकार जो आहे तो अर्ध्या चंद्र आकारासारखा तयार होतो. हे आपोआप अर्धचंद्राकार याप्रमाणे दिसतं.
त्याच्यावरती 8 पफ विणून घ्यायचे आणि त्यानंतर आपण दुसरा राऊंड कसा विणायचा ते पाहणार आहोत. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा, कमेंट्स करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जा. तुम्हाला विणकाम विषयक असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे पहा, हे अशा पद्धतीने आपलं फ्लॉवर तयार झालं आहे. तुम्हाला हे एकाच राऊंडमध्ये हवं असेल तर तुम्ही असंही बनवू शकतात, पण आपल्याला हे गुलाबाच्या फुलासारखं विणायचं आहे. याचा गुलाबही तुम्ही बनवू शकाल. पहा, हे गुलाबाच्या फ्लॉवर सारखं दिसतं. आपल्याला हे 2 राऊंडमध्ये आपण विणून घेणार आहोत. 2 राऊंडमध्ये हे मोठं असं फ्लॉवर तयार होतं. जसं आपण गुलाबाचं फूल विणतो सेम त्या पद्धतीने मोठंसं हे फूल तयार होतं. आता आपल्याला सुरुवातीला आपण जसे राऊंड विणले होते, सर्कल बनवले होते, सेम त्याच पद्धतीने बनवायचे आहेत. 3 चेनचा हा पहिला डबल क्रोशा आणि 3 चेन गॅपसाठी व सुईवरती धागा घेऊन हा दुसरा डबल क्रोशा. त्यानंतर पुन्हा 3 चेन आणि हे 8 आपले जे 8 पफ स्टिच आहेत त्याच्यावरती आपल्याला हे 8 सर्कल तयार करून घ्यायचे आहेत. प्रत्येक सर्कलमध्ये 3-3चा गॅप ठेवायचा आहे. 3 आणि डबल क्रोशा, 3 चेन आणि 1 डबल क्रोशा असं आपण विणून घेणार आहोत. हे पहा, 3 चेन, त्यानंतर जॉईंट सुईवरती धागा घेऊन 1 डबल क्रोशा असे पूर्ण राऊंड असा पूर्ण सर्कल पूर्ण करून घ्यायचे. आणि नंतर सेम सुरुवातीला आपण जसे पफ स्टिच बनवले होते सेम त्याच पद्धतीने आपल्याला पफ स्टिच बनवायचे आहेत, पण एका डबल क्रोशावरती आपल्याला 2 पफ विणून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं फ्लॉवर जे आहे ते गुलाबाच्या फुलासारखं दिसेल. शेवटीचा 3 चेन आणि पहिल्या डबल क्रोशावरती 3ऱ्या चेनवरती असं अटॅच करून घ्यायचं. हे पहा, हे अशा पद्धतीने आपलं विणून झालेलं आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, धागा ओढून घ्यायचा आणि पहिल्या डबल क्रोशावरती असे 5 किंवा 6 वेळेस असे राऊंड बनवून घ्यायचे आणि पफ बनवून घ्यायचा आणि 1 चेन बनवायची, नंतर दुसरा पफ बनवायला घ्यायचा. 1 चेन ही झाली. आता तिथेच आपल्याला पुन्हा एक दुसरा पफ विणून घ्यायचा आहे. गॅपसाठी आपल्याला एकच चेन ठेवायची आहे, जास्त चेन ठेवायच्या नाहीत, त्याने जो आपले फूल आहे ते बिघडण्याची शक्यता आहे. 1 चेन झाली. आता दुसऱ्या डबल क्रोशावरती सेम याच पद्धतीने आपल्याला 2-2 पफ विणून घ्यायचे आहेत. व्हिडिओच्या शेवटीपर्यंत हे फूल अगदी स्टेप बाय स्टेप कसं विणायचं आहे ते मी सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी एक चेन आणि नंतर दुसरा डबल क्रोशा.
शेवटीचा पफ विणून झाला की पहिला जो पफ आहे त्याच्यावरती आपण हे असं जॉईंट करून घ्यायचं आणि नंतर धागा कट करून घ्यायचा. पहा आपलं एक सुंदर असं फ्लॉवर तयार झालेलं आहे. तुम्ही हे कोणत्याही कलरमध्ये विणू शकता. तुम्हाला जर झेंडूचं फूल हवं असेल तर तुम्ही या पद्धतीने विणून तुम्ही झेंडूचं फूल म्हणून हे फूल वापरू शकतात, यूज करू शकतात. जर तुम्हाला झेंडूचं तोरण बनवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही येलो कलरमध्ये हे फूल बनवा. सेम झेंडूच्या फुलासारखं दिसेल हे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स. बाय, टेक केअर.